आता आपण कुठे आलो? आम्ही आता पूजाच्या घरी आलो. नको मला बंगला नको, गाडी पाहिजे. मला बिल्डिंग मध्ये घर पाहिजे. अधिक महिन्यात जावायला बोलवलेलं आहे. बसा. आता कुठे ट्रिपला चालली? पूजाच्या घरी. बसा. अजून उघडतो तो दरवाजा. बस. मी इथे बसू. कुठे चालली काजल? पूजाच्या घरी. काजल, हा कुठचा डिमार्ट? हा अंबरनाथचा, आपला बदलापूरचा डिमार्ट. ह्याला बदलापूरचा डिमार्ट म्हणतात. बदलापूरचा डिमार्ट. आणि पुढे अंबरनाथचं पण आहे. आज रेल्वे स्टेशनवरून रेल्वे पासून दिसतो ना, ट्रेन मधून. हो हो. डिमार्टच्या बरोबर समोर हे देवारेचं दुकान आहेत सर्व, बरोबर? होय. तुम्ही कुठून घेतले देवारे? इकडनंच. इकडूनच ना? तोच आपल्या घरी ठेवलाय तो? म्हणजे बनवून घेतला का इकडून? हो. तिकडे बघा केवढा मोठा खड्डा आहे. दिसला काय कोणाला? बरोबर डीमार्टच्या समोरच एवढा मोठा खड्डा आहे. गाड्यांना प्रॉब्लेम होतो इकडे. बापरे, अर्धी गाडी खाली गेली आमची. कोण बघत असेल तर बनवून टाका लगेच. हा मम्मी? होय होय. डीमार्टच्या समोर, नाही तर ट्रॅफिक बघा किती जाम होतो इकडे. काय नाव काय याचं? पिंक सिटी. पिंक सिटी. पिंक कलर आहे म्हणून. त्याला पिंक कलर दिलाय म्हणून. रणवीत गिरायक आला अंबरनाथ. नाही तर शिंगा येतील. गाय बकरी व्हायचे दोघं जण एक एक एक. सायकल आम्ही घेऊ शकतो आपण इकडनं. हां, कोणाचे असतील तर येतील पाटणं. कोणच नाही आले. आता आपण कुठे आलो? आम्ही आता पूजाच्या घरी आलो. आणि तुमचं नाव? आशा कुबल. ओळखतातच. हां, सर्व ओळखतात. अविनाशची आई. आमचे जावई बापू आहेत अविनाश. मोठे मला मोठे. मोठे जावई बापू. आणि इकडे नेहमी आलो की आम्हाला असं काहीतरी वेगवेगळं व्हरायटी मिळतं. कसलं आहे? उल्हासनगरचं. हे अंबरनाथ ना. हे काय काय दिलं? ढोकला, हे वडा, समोसा. आणि हे काय? आणि हे कोणतं आयटम आहे? खारीपुरी असेल. काय म्हणतात? खारीपुरी. मेथी खारीपुरी असेल. हा, असं वाटतं मला माहिती आहे. चला काजल खावा. टेस्ट करा. चला सर्वांनी टेस्ट करा. मम्मी घे मम्मी खायला. आणि खूप दिवसांनी तुम्ही आम्हाला भेटलात. आनंद वाटला. नमस्कार. मटरी हां, मटरी आहे बरोबर. मम्मीने रेसिपी बनवली वाटतं. एवढा खरोखर इकडे पाणी भरला होता? हां. आपण पण गेलेलो, आपण बघितलं ना. रोज आला थोडा जाडा होणार होता ना. का हो? मी लोकिया येते. काजल सर्व तिकडे घेऊन खायला लागली एकटी. बघा इकडे आम्ही मोठ्या टीव्हीवरती आमचाच व्हिडिओ बघतोय. आणि काजलबाई आमच्यासाठी काय घेऊन आली? चहा. चहा दाखवा आम्हाला. चहा हे दगडांमध्ये चहा घेऊन आलेली आहे. हे काय दगड दिली खायला? नाही, टेस्ट करून बघा. काय दगड? अभि काय आहे हे काय आहेत? फिश टँक मधली आहेत ना. फिश टँकचे स्टोन आहेत. हां काय? खायचे? फिश टँकचे आहेत सर. ते फिश खात नाही म्हणून आपण खायचो. फिश टँक नाही खात म्हणून आपण खायचो. बघा बघा, टेस्ट करून बघा. चहा बघा कशा एक वेगळ्या प्रकारे सर्व झाली आहे. अशी चहा कुठे सर्व झाली असेल का? बघा कलरफुल दगड असतात ते. कसं खाऊन बघ. काय वाटतं? जेम सारखं. आज चॉकलेट आहे ना. ही सर्विंग आम्हाला लय आवडली तुमच्या घरातली.
हे दगडं नाही हे soft थँक्यू. दगड आहे. तुम्हाला पाहिजे खायला? नको काय आलं? कॅडबरी अडकलं. हे बघा आता तुम्हाला दाखवतो बघा. हा एक मोठा दगड घेऊन दाखवतो तुम्हाला. आणि अहो, हे विरघळलं दगडे तोंडात टाकल्याबरोबर. दिसला आतमध्ये चॉकलेट आहे. वा वा वा. कुठे मागवायची? कुठून येतात? ठिसूळ दगडं मी आयुष्यात पहिल्यांदा बघितली. कसली दगडा? ठिसूळ दगडं. मऊ. ते केवढे कशाला दिसायला ते दगड आहे, पण जर तुम्ही प्रेस केलात ना त्याला तर ते तुटणार. ते बघा, हे बघा. शो पीस आहे. पण छान आहे. आयडिया छान वाटली आम्हाला ही. मम्मी अरे गाणी त्यांचा सूप बघितलंस का तू? हा सूप बघितलं ना कसं आहे ना. मस्त ना कोकणपट्टी कारण यांचं गाव पण कुडाल आहे बरोबर. नाही मालवण. मालवण हा. तिकडेच असे वापरतात ना. हे कसं मला वेगळं दिसलं घरामध्ये. आपला गोल आहे. ऍक्च्युली घरामध्ये तर POP फॅन्सी सर्व दिसणार, पण अशा गोष्टी कमी दिसणार जरा. आणि हे बघा तांदूळ ह्याच्यातच निवडतात आहे. जसे गावी कसे आपण मी लहानपणी बघायचो हे अशी पद्धत. सूप होती असं केलं की. चला आता आम्हाला आमचे साडू साहेब फिरायला नेतात आहे. कुठे? बायकोकडे. बायको. आणि बायको कुठे आहे तुमची? ऑफिस मधून आली ना आता. आली. बसली आली. आता आमचे काजलचे केस जे आडवे तिडवे त्यांना नाही सरळ. सरप्राईज सांगू नको ना. इकडे बघा आम्हाला कशासाठी बोलवलंय? जेवायला बोलवलं तर म्हणून बघा काय एकदम स्पेशल जेवण बनवून दिलेलं आहे आम्हाला. हे काय बनवलं तुम्ही? वरण भात, जिरा भात. अधिक महिन्यात जावयाला बोलवतात ना. हा. जिरा राईस आहे. अधिक महिन्यात जावायला बोलवलेलं आहे. आणि भजी दिलेली, लोणचा, भाजी. वा वा. मी न बोलता आलेलो न बोलता जर असं बोलवल्यावर तर अजून छान आहे ना. जेवणासाठी थँक्यू. आपलं साधं गोड मानून. चला तुम्ही सुद्धा जेवायला आहे आमच्यासमोर. मी तुला बेडरूम मध्ये आलो मग तू ह्यांना दाखव. अगं पण ती कोथिंबीर घेऊन तर म्हणतोय ना. कोथिंबीर घेता मला स्टेप कसा येणार कोथिंबीर घेऊन? मध्ये कसा मग कोथिंबीर घेऊ आली. हे भाषी कर अशी कोथिंबीर कर. आता इथे बघा, आता आपला कसं श्रावण महिना लागलाय ना, तर आता काजल तुम्हाला श्रावण का पाणी हा गाणं आहे नवीन. मग काय पाणी आहे? कसला आहे तो? हा सावन सावन सावन. आपण श्रावण आहे ना, आपण श्रावण म्हणूया ना, तर सावन एकच झालं. चला रेडी. आता मी म्युझिक लावतोय. 3 मी डान्स बघा. मी एकदम हा व्हिडिओ आम्ही व्हायरल करणार आहे रील्स थ्रू. 3, 2, 1. 2, 3. क्या बात आहे. बघितला कसं वाटलं तुम्हाला श्रावण का पाणी? कसं वाटलं तुम्हाला? मस्त ना. तो सावन का पाणी आणि आमचा श्रावणचा पाणी. अजून एक तुम्हाला दाखवतो. कोणतं वाला माहिती का? आता 9वारी साडी. राजाला बंगला पण नको आणि गाडी पण नको. ती मी ते ट्रान्झिशन वाला व्हिडिओ करूया. ट्रान्झिशन मध्ये करणार. नको मला बंगला नको गाडी पाहिजे. पप्पू मला बिल्डिंग मध्ये घर पाहिजे. बघा. नको मला बंगला नको गाडी पाहिजे. पप्पू मला बिल्डिंग मध्ये घर पाहिजे. बघा इकडे बघा. बिल्डिंग मध्ये घर कोणाला पाहिजे आणि पप्पूला ट्रोल करतात उगाच. पप्पूच घेणार ना. पप्पूचे ढोल वाजवले जातात युट्यूब वरती. एक पाहिजे कोणाला बघा ते. पाहिजे आम्हाला. पप्पूची जय जयकार होते सर्वीकडे. कमेंट मी वाचतो ना, मला एवढा हसायला येतं ना. मला बघून टेन्शन येत नाही म्हणून, पण लेडीज वगैरे लय टेन्शन येतं. आता नेक्स्ट सॉन्ग. आणि इकडे बघा आमच्या गबरूनी काय शेविंग केलेली आहे. नाही मी ना कशी करणार. मग अरे काहीतरी बोलतो. मुच्ची काढली. मी बोललोच नाही. मी बोललो काय? असं बोलतो म्हणजे बोललो काय? कॅमेरा नाही बोललाय पण ऑफ कॅमेरा बोलतो. हा मग मुच्ची आली तुला मुच्ची आली. मुच्ची काय नसतं ते. काय आलं आम्ही पावभाजी बनवणार ना. बरी तर मुच्ची आली, हा? नाही मी पावण्याला गेलेली ना आणि जरा सामान पण आणायचं होतं.
तर मी आधी पार्लर मध्ये गेली, आयब्रो वगैरे केलं आणि मग सगळं सामान दाखव घेतलं. आयब्रो दाखव. सामान घेत आहे ना सगळ्यांची गप्पा मी गोष्टी कधीपासून- करत आली. नको हा, हसू नको मला ना, ना- हसू नको. दात बंद कर. मला ना आज सगळे म्हणजे आमचे ओळखीचे भाजीवाले वगैरे सगळे ना आज खूप महिन्यानंतर भेटले ना, तर गप्पा गोष्टी करत करत मला खूप उशीर झाला घरी यायला. आणायला काय गेली होती मटर. हा आणि घेऊन का आली? नाही आली सगळ्यांची गप्पा मारत हा. वेळ झाला. आम्ही तेच बोललो, बऱ्याच एवढा पाऊस आहे महिन्यांनी- बाहेर. आताच काल व्हिडिओ टाकलेला की बाहेर जायचं नाही, मॅडम बाहेर गप्पा मारत बसली. आम्हाला टेन्शन. नाही इकडेच होतो ना मी, बरेच महिन्याने दिसले ना ते. म्हटलं नको गाडी पाहिजे, पप्पू मला बिल्डिंग मध्ये घर पाहिजे. झाला पप्पूचा झाला इकडे. काय ग? पप्पूचा पोवाडा वाजवला. बाबा पप्पा पा. पप्पू पहिलाच लुटला गेलेला आहे. आम्ही अजून लुटवतोय. चला आता पावभाजी. तुम्हाला माहिती आहे का, एवढा उशीर झाला, आमच्या पोटात कावळे ओरडायला लागले. ओरडायला लागले. आता आम्हाला असं झालं की कधी पावभाजी खायला मिळणार आहे. जर ते कच्च्या भाज्या पावमध्ये टाकून खायला लागतील आता थोड्या खरंच. तसं वेळात. काय होईल, लगेच होईल, कारण की रेडी पूर्ण तर तयारी हा झालेली तयारी आहे. झालेली आहे. म्हणजे तर- चॉपिंग पासून ते ग्राइंड करडे पासून ते सगळं काही झालं आहे. भाजी शिजवण्यापर्यंत सगळं तयारी झालेली आहे. फक्त फोडणी द्यायची हा आहे. एवढंच वा. करायचे आणि पाव मग- गरम करायचे. मग तुम्हाला पावभाजी तर खायला मिळणारच, पण श्रावण का पाणी तुम्हाला कसं वाटलेलं आहे हा आमचा हा. सांगा. आणि बंगला नको, गाडी नको, बिल्डिंग मध्ये घर पाहिजे, कसं झालं, कसं वाटलं पण तुम्हाला? मला ऑडी पाहिजे. तुला हा. ऑडी पाहिजे. मला ऑडी पाहिजे. मग तुझं गाणं एक मग बनवायला तू पाहिजे. गाणं बनव. काय आहे ना गाडीमध्ये? नको मला बंगला नको काय ऑडी पण आहे काहीतरी. हा